मस्त वाफाळलेलो चाय आणि कटिंग चायचो कप. मस्त एक नंबर. हा एका म्हणतात असं चायचं स्वाद घेणार. बघितलास अशीच तुम्ही या पावसाळ्यात कडक आणि फक्कड आणि बासुंदी चहा म्हणजे प्रेमाचा चहा करा. चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवा असतो. तसाच आज मी आज प्रेमाचा चहा म्हणजे समजा तुमचा बासुंदी चहा मी आज परब किचनमध्ये दाखवते. तसं चहा प्यायला कोणाला वेळ नसतो म्हणजे काय, कधीही उठून कोणीही तो चहा करून प्यायला सुरुवात. तशी आमची सरोज आहे. चहाची लहर आली पाहुणे जरी येले ते पहिलं काय येतं, चाय की कॉफी. आणि सर्रास उत्तर काय मिळणार, चहा. कॉफी नको. मग त्याच्यामुळे आणि आपल्या गावात गेलं तर एक घोट चाय तरी पिऊन जाया. आणि त्या सरकुल तर आमचा चुलीवरचा उतरत पण नाही. एवढे चहाचे प्रेमी परबांकडे होत. परबांकडे काय सगळीकडेच असतात, पण चायचं प्रेमी कोण नाही. हा सांगा, ज्याने वर्षाचे 12ही महिने जरी तुम्ही चाय दिलात ना तरी माणूस खायत. वाईज गरमीत थोडी कारकूर करता तरी पण इच्छा मारून कपाची क्वांटिटी कमी होईल. म्हणजे दिवसातून 4 कप पिता तिथे 2च पिया, पण चहा काय सोडूच नाही. पण आजकाल पावसाचा मोसम आहे आणि पावसात चहा हवाच. मग 2 काय नाही 4 काय नाही 8 काय किती पण कप. जराशी तरतरी होई तर चाय. भिजून जर घरी आलो तरी सुद्धा एक गरमागरम चाय. पाण्याचा ग्लास नको पण कोणी चहाचं कप दिल्यानंतर काय आशीर्वाद देऊ नये त्या भरभरून. पावसातून भिजून येईल आणि कोणीतरी गरम गरम चाय दिल्या ना. हा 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 सलमान खानचं गाणं आहे ना, एक गरम चाय की प्याली हो. पुढचा नको तो त्याच्यासाठी. वहीच वही. तर अशा यात बासुंदी चाय किती आहे, तुम्ही मसालेवाली चाय सुद्धा म्हणू शकता ना. हा पण बासुंदी चहा कशी घट्ट असता ना. वर घट्ट वर साय आलेली असता. कोणाकोणाक नाही आवडत. माका तर अजिबात साय आवडत नाही. पण जे काय आवडता ना, माझ्या सासूक लय आवडता. साय अगदी टाकून खातली चाय मध्ये. तिची ती बघितलंय सवयीने बोलले आज आपण परब किचनवर बासुंदी चायच करूया. अशी ही तुमची चाय ना आपण करू का, तर सुरुवात करूया, जास्त बोलूया नको. 1 2 3 चायचा भांडा मस्त चकाकता. होय होय एकदम सिल्वर. हळदी कुंकाक गावलेला आजच उद्घाटन. आता 1 कपच मी आधी चहा करतोय. भांडा तापला. स्टीलचा भांडा ना. आता हो वट्यावर मी वेलची 1 सोलून घेतलंय आणि हे 3 अक्के घेतलंय. आता ही चायमध्ये याची खरी तर पूड करतात मसालो, पण ही अशी टाकली ना तर तिचं फ्लेवर उडून नाही जात आणि साली सकट पण अख्खी ती चहामध्ये छान दिसता. ही बघा मस्त अशी लाटण्यान थयच्या थय चिमली. पटकन पाहुणे येईल तर मसालो तयार नसत अशी ही जरासं जोर काढायचो आणि वेलची अशी लाटण्यान चिरडान घ्यायची. आता जास्त चहा करूची असत तर अशी गाठ मारूनच आम्ही सोडतो. नाहीतर मी चहाची पात मोठीच्या मोठी रान घेऊन येलोय की हा असा कापून ठेवते डब्यामध्ये. मग ती कशी तुमका बघा आता चहाच्या व्हिडिओत स्टोअर पण चहाची पात कशी करायची ता पण सांगते. कापतेवेळी सुगंध भारी येता गवती चहा. पण घशाक खूप चांगली. आता पावसाळ्यात घसे खवखावतात ना. आता वेलची तर मी जास्त घेतलंय. आता ही मी जर अशी लाटण्यान चिरडान घेतलंय. आता आला घेते किसान. असं आता तुमका दाखवूसाठी मी डिशमध्ये किसतंय, नाही तर मी डायरेक्ट चहाच्या टोपावरच किसतंय. आला आणि आपला जायफळ. माका चहा गुळाची असत तर जायफळ पण लागतं जरासा. अर्धा इंच आला हा या. आता पाण्यात कड इलो. वेलची चेचलंय ती घातलंय आणि आला चायच्या पातीन ढकललंय. आता ही चहाची पात मस्त कलरफुल वाटतं बघा. हा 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 काय दिसता नाही. म्हणून वेलचीची बोंडा अशी घालायची. चायत सुबक दिसतात. 1 चमचा चहा पावडर. थोडी स्ट्रॉंग होईया तर 1.5 चमचा. आता चहाचा कलर बघा चेंज झालो. मगाशी कसं होतो एकदम डार्क ब्राऊन, आता जरा ऑरेंज ऑरेंज होतीलो. आता ह्या स्टेजला काय करायचा, साखर घालून नाही दूध ओतायचा. आता 1 कप पाण्यासाठी मी 1 कप दूध घेतलंय. त्याच्याबरोबर व्यवस्थित होतली बासुंदीच्या थयच्या थय घट होतली. आणि तुमका आणखीन घट करूची असतात तर जास्त करून तुमच्याकडे म्हशीचा दूध गावत असतात ता घेवा. आम्ही ह्या गोवर्धन दूध वापरतो ता घट असता. आता दूध घातल्याबरोबर जरा ही आपण ढवळूया आणि गॅस मीडियम करूया.
कड इलेलो असा. आता 1 चमचा साखर. तुमका गोड जास्त हवी असतात तशी बासुंदीच्या गोड होता, दुधाचं प्रमाण जास्त असता. मस्त असा चहाचा घमघमाट सुटलाय. तुमची चायची आठवण सांगत होतात ना. मला चहाची आठवण नाही, कोणाकोणाची आपापली चहा पिऊची एक वेगवेगळी पावसाळ्यात पद्धत असता. माझी कशी आहे माहिती आहे, माका पावसात फिरूक जाऊ अजिबात आवडत नाही. माझे पाय ना असे लिव ते माती जाता ना कडेन कोर होता तसा होता. म्हणून मी काय करते, पावसात जाऊकच कंटाळते. पोरग्यांका आणू आणि येऊ, एवढाच माझं काम. बाहेर पावसाळ्यात नको. कोणाकोणाक आवडतं, इथे लय आवडता. आमच्या पावसाळ्यात गाडीवरनं फिरात तर लय आवडतात. घालूया आणि चायची टपरी दिसली की तिथे आवर्जून गाडी होई आणि 1 कप चाय तर घोट मारच होई. असं थर येता ना दुधाचं. हो, बासुंदी चहाला ना असं वरती दुधाची साय लगेच पकडतात. आता आपली चहा झाली आहे. करूया गॅस बंद. आता गॅस करूया बंद. मस्त वाफळलेलो चाय आणि कटिंग चायचो कप. मस्त 1 नंबर. 1 कटिंग चाय किती? 1 कप माझा आणि 1 कप तुझा. हा, 1 सीप मारलंय. मस्त एकदम घट्ट असो. वाईस थांब. हा, एका म्हणतात असो चायचं स्वाद घेणार. बघितलास, अशीच तुम्ही या पावसाळ्यात कडक आणि फक्कड आणि बासुंदी चहा म्हणजे प्रेमाचं चहा करा. आणि परब किचन आमचा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा आणि अशी फक्कड चहा करून पियत राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.